धुळ्यामध्ये मॅरेथॉन स्पर्धा संपल्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांनी स्वतः ग्राउंड मध्ये उतरून कचरा साफ केलेला आहे. मॅरेथॉन स्पर्धा संपल्यानंतर मैदान परिसरामध्ये कचऱ्याचा मोठ्या प्रमाणात खच निर्माण झालेला होता आणि त्याचमुळे गिरीश महाजन यांनी स्वतः मैदानात उतरून हा कचरा साफ केलाय. दरम्यान त्यांनी कचरा साफ करत असताना धुळेकरांना देखील आवाहन केलेलं होतं, त्यामुळे धुळेकरांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला. गिरीश महाजन यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी भूषण आहिरे यांनी. राज्याचे मंत्री गिरीश महाजन आज धुळे दौऱ्यावरती आलेले आहेत आणि अक्षरशः आपण बघू शकतो मॅरेथॉनची स्पर्धा झाल्यानंतर ग्राउंडवरती मोठ्या प्रमाणात हा कचऱ्याचा खच पडलेला असताना मंत्री गिरीश महाजन यांनी स्वतः ग्राउंडमध्ये उतरून हा कचरा साफ केला आहे. त्यानंतर धुळेकरांना देखील हा कचरा साफ करण्यासाठी आवाहन केलेलं आहे. आपण बघू शकता मंत्री गिरीश महाजन स्वतः हे मोठी यंत्रणा असताना देखील त्यांनी आज सकाळी हा सर्व कचरा साफ करण्यासाठी हे ग्राउंडमध्ये उतरणं पसंत केलेलं आहे. आपण बघू शकता स्वतः गिरीश महाजन हे सकाळपासूनच या मॅरेथॉनसाठी सक्रिय होते आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपल्यानंतर मोठ्या प्रमाणात हा ग्राउंडमध्ये खच आपल्याला बघायला मिळतो आहे. आपण त्यांच्याशी थेट बोलणार आहोत. भाऊ, आज मोठी यंत्रणा असताना देखील आपण ग्राउंडमध्ये उतरलायत, काय सांगाल? नाही, आपण बघितलं मोठी मॅरेथॉन, तो 20,000 वर स्पर्धक या ठिकाणी होते आणि त्यानंतर पाण्याच्या बाटल्या, त्यांना दिलेला ब्रेकफास्ट, त्याचे खोकी, ही सगळी या ठिकाणी अस्ताव्यस्त पडलेली होती आणि म्हणून मी सगळ्यांना आवाहन केलं की हा कचरा 10 मिनिटाच्या आपला साफ झाला पाहिजे. सर्वांनी प्रतिसाद दिला. आम्ही गेल्या 10 मिनिटात तर नाही पण तासाभरामध्ये सगळे ग्राउंड अतिशय स्वच्छ झालेलं आपल्याला दिसतं आहे. नक्कीच, गेल्या काही वेळापासून जवळजवळ अर्धा तास पाऊण तास झाला असेल मंत्री गिरीश महाजन हे ग्राउंडमध्ये उतरलेले आहेत आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात हा कचरा देखील साफ केलेला आहे. धुळेकरांना देखील आवाहन केलं होतं आणि काही क्षणार्धात हा पूर्ण कचरा हा मंत्री गिरीश महाजन यांच्यासह धुळेकरांनी साफ केलेला आहे. धुळ्यावरनं भूषण आहिरे, साम टीव्ही न्यूज. वळ्या पुढच्या बातमीकडे. अमरावती पदवीधर निवडणुकीच्या मतमोजणीमध्ये अधिकाऱ्यांना भाजपनं 1 कोटींची ऑफर दिली होती असा गंभीर आरोप विजयी उमेदवार धीरज लिंगाडे यांनी केला. मतमोजणी दरम्यान अवैध ठरलेल्या मतांची फेरमोजणी करण्याची मागणी भाजपनं केलेली होती, पण तेव्हा मला नाना पटोलेंनी महत्वाचा आदेश दिला, कोणत्याही परिस्थितीमध्ये मतमोजणीचे टेबल सोडून जाऊ नका, कारण अधिकाऱ्यांवर प्रचंड तणाव आहे, असं पटोले म्हणालेले होते. त्याचं पालन करून मी ही फेरमोजणी 10 टेबलवर करण्याची मागणी केली आणि नंतर सर्वच सुरळीत पार पडलं असं ते पुढे म्हणाले. मात्र खरंच भाजपने तशी ऑफर दिली होती का याची चौकशी झाली तरच आता सत्य समोर येणार आहे. की या 8,500 मतांमधन माझा जो काही लीड होता तो कव्हर करून द्या असं सांगण्यात आलं होतं आणि म्हणून ती तपासणी परत सुरू केली. त्या ठिकाणी आमचे सगळे कर्मचारी होते, त्यांनी सांगितलं सगळे 28 टेबल सुरू करा. मी ऑब्जेक्शन घेतलं की म्हटलं तुम्हाला तपासणी करायची असेल तर चालेल, पण ही तपासणी फक्त 10 टेबलवर होईल.